आणि तू आमच्याकडे आलास तर आनंदच आहे म्हटली की आमच्या आघाडीत आलास तर. पण मी तुला खरं सांगू, मी तुला एक चांगला सल्ला देतो, तू काँग्रेसकडेही जाऊ नकोस आणि एनडीएकडे जाऊ, एनडीएकडे जाऊ नकोस. पत्र तयार करून मुंडे साहेबांच्याकडे जायचो. बरं. आणि मुंडे साहेबांना म्हणायचे साहेब याच्यावर सही, लगेच सही करायची. मी वाचा तरी, तू मला अडचणीत आणणार नाहीस मला माहिती आहे. चल घे सही, मी तोच तुला सल्ला देणार. तो चांगला निर्णय घेतला म्हटले, तू कुठेही जाऊ नको, कुठे जाऊ नका, शेतकऱ्यांचीच मांडत. पण जेव्हा तुम्ही एनडीए सोबत गेलात, गोपीनाथ मुंडेंमुळे तुम्ही झाला, नरेंद्र मोदी 2014 मध्ये पर्यंत, 2009 साली ज्यावेळी मी निवडून गेलो पहिल्यांदाच, माझ्याही मनामध्ये गोंधळ होता. बरं. 543 मध्ये आपला टिकाव कसा लागायचा. ओके. मग आणि त्यात आपण एकट एकटे खासदार नाही, इकडचे नाही तिकडचे, कारण मी एनडीएकडेही नव्हतो आणि युपीएकडे. बरोबर. पण आता काय करायचं काय, मी एक सल्ला विचारायला गेलो गोपीनाथ मुंडेंच्याकडे. तेव्हा पण मला नुकतेच खासदार झालेले असावेत ते. हो, आम्ही एकाच वेळी दोघं खासदार झाले. बरोबर. गोपीनाथ मुंडे साहेब दीर्घकाळ लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये काम करून पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवली. मी पहिल्यांदा, पण 5 वर्ष त्याच्या आधी मी त्यांच्याबरोबर होतो आणि माझ्यासारख्या चळवळीतला पोरग्या पोराबद्दल त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती, आस्था होती. त्यामुळे विधानसभेत सुद्धा मला त्यांचा वेळी भरपूर मार्गदर्शन व्हायचं. बरोबर. मग त्यावेळी मी त्यांच्या आघाडीत नव्हतो तरी मार्गदर्शन व्हायचं. ओके. मग मी विचारलं साहेब आता मी काय करू, मला एक त्यांनी फार चांगला सल्ला दिला. ते म्हटले का बघ, तू वेगळा आहेस मला माहिती आहे, म्हटले तू काही सत्तेच्या किंवा पैशाच्या मागे धावणारा माणूस नाहीस, तरी सुद्धा तुला सांगतो की तुला जर का त्यावेळी विलासराव सुद्धा त्याचवेळी लोकसभेत आले, राईट, तुला जर काही करिअर करायचं असेल, तुझा विचार बदलला असेल, तुला काही करायचं असेल, तर मी विलासरावना बोलतो, तुझी काँग्रेसमध्ये चांगली सोय लागेल. बरं. त्याच्याबद्दल मी ते करतो म्हटले, तू चांगला पोरगा आहेस म्हणते. आणि त्यावेळी माझं वय किती 38 वर्ष होतं. बरोबर. मग आणि तू आमच्याकडे आलास तर आनंदच आहे म्हटले की आमच्या आघाडीत आलास तर. पण मी तुला खरं सांगू, मी तुला एक चांगला सल्ला देतो, तू काँग्रेसकडेही जाऊ नकोस आणि एनडीएकडे जाऊ नकोस. आज खरं तर प्रकर्षाने त्यांच्या सल्ल्याची आठवण येते की तू स्वतंत्र राहत तरच तू शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देऊ शकतो. ओके. आणि ज्या ज्यावेळी तुला लागेल गरज भासेल त्यावेळी मी तुला मदत करीतच राहीन. ओके. पण त्यांनी तो शब्द पाळला, म्हणजे 5 वर्षे मी काही धोरणात्मक बाबीसाठी म्हणा किंवा पत्रव्यवहार करायचो, एक आहे की प्रोटोकॉलनुसार जर 26 खासदारांच्या सह्या असल्या तर मग प्रशासनाला म्हणा किंवा संबंधित मंत्र्याला म्हणा किंवा अगदी पंतप्रधान असो त्याची दखल घ्यावी लागते. बरोबर. एकट्याच्या सहीपेक्षा. हा, सहीपेक्षा. बरोबर. त्यावेळी मी जेव्हा जेव्हा माझ्या काही प्रश्नासाठी पाठपुरावा करायचो त्यावेळी मी पत्र तयार करून मुंडे साहेबांच्याकडे जायचो. बरं. आणि मुंडे साहेबांना म्हणायचे साहेब याच्यावर सही, लगेच सही करायची. मी वाचा तरी, तू मला अडचणीत आणणार नाहीस मला माहिती आहे, चल घे सही. आणि मुंडे साहेबांची सही झाली की माझ्या आपोआपच माझ्याकडे 10-15 साहेब होऊन जायच्या. ओके. माझा प्रश्न मिटायचा, मार्गी लागायचा, म्हणजे मार्गी लागायचा अशा पद्धती. म्हणजे त्या माणसाने एक चांगला सल्ला मला दिला. ओके. अलीकडच्या काळामध्ये गडकरींनी असाच मला सल्ला दिला. बरं. तो काय सल्ला होता? तोही असं मला म्हटलं की माय कस सोडली, आता महाराष्ट्र कस आघाडी सुटली, आता काय करणार. बरं. म्हटलं की काय नाही, आता तुमच्याकडे तर येण्याचा अजिबात विचार नाही. बरं. मी तोच तुला सल्ला देणार, तो चांगला निर्णय घेतला, तू कुठेही जाऊ नको, कुठे जाऊ नको, शेतकऱ्यांचीच मांडत राहा. ओके.